अकोले तालुक्यामधील पोपसंडी येथे शुक्रवारी दुपारी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आलेल्या 2 पर्यटकांचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे। संध्याकाळी उशिरापर्यंत शोधकार्य चालू होते, परंतु पाऊस आणि रात्र झाल्यामुळे शोधकार्य थांबवण्यात आले होते। शनिवारी सकाळी पुन्हा सुरुवात करण्यात आली असता दोघांचेही मृतदेह मिळाले असून उत्तरे तपासणीसाठी अकोल्यामध्ये आणण्यात आले। संगमनेर तालुक्यामधील कणोली येथील अभिजित वर्वे आणि पंकज पाळंदे असे या दोघांची नावे आहेत। ही दोघेही आपल्या सिद्धांत आणि सिद्धार्थ वाबडे या मित्रांसह दुचाकीवरून पोपसंडी परिसरामध्ये गेले होते। दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान हे 4ही पर्यटक मित्र पोपसंडी गावाजवळ असणाऱ्या एका ओढ्यावर पानवटा या ठिकाणी पाण्यामध्ये उतरले असता एकाचा पाय घसरला आणि पाण्यामध्ये बुडू लागला। दुसऱ्यानं त्याला वाचवण्यासाठी पाण्यामध्ये उडी मारली, पण या दोघांचाही करुण अंत झाला। सोबत आलेले दुसरे 2 मित्रांनी गावात जाऊन ही माहिती गावकऱ्यांना दिली। रात्री उशिरापर्यंत राजूर पोलिसांसह गावकरी, वन्यजीव विभागाचे अधिकारी यांनी बुडालेल्या दोघांचा शोध सुरू केला, पण मात्र मृतदेह सापडले नाहीत। पानवटा येथील पाण्याची खोली जास्त असल्यामुळे गावकरी कधीच जात नसत। पोपसंडी हे अतिदुर्गम निसर्गरम्य ठिकाण असल्यानं राज्यभरातून अनेक पर्यटक पर्यटनासाठी येत असतात। सध्या अकोले तालुक्यामध्ये जोरदार पाऊस पडत असल्यामुळे निसर्गाचं सौंदर्य आणि आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक इकडे तिकडे आकर्षक होत आहेत। नेटवर्क नसल्यामुळे ही माहिती लवकर इतरांना समजली नाही। शनिवारी सकाळी प्रशासकीय यंत्रणेनं घटनास्थळी धाव घेतली असून त्यांचे शोधकार्य सुरू होते। वनपरिक्षेत्र अधिकारी दत्तात्रय पडवळे, राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे, पोलीस कॉन्स्टेबल अशोक गाडे, विजय मुंडे, सरपंच सुरेश वळे, चिमाजी उमरे, दत्तू मोठे यांनी शोधकार्यामध्ये योगदान दिले। आज सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास आम्हाला माहिती मिळाली की राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील पोपसंडी या दुर्गम गावात असलेल्या खोल दरीत धबधब्याच्या पाण्याखाली 2 इसम बुडालेले आहेत। मिळालेल्या माहितीवरून आम्ही स्टाफ व जीवनरक्षक साधन सामग्रीसह सदर ठिकाणी गेलो। त्यावेळी तेथे तालुका आपत्ती व्यवस्थापनचे व पर्यटन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते। सर्वांच्या मदतीने आम्ही त्या ठिकाणी जाऊन शोध घेतला, परंतु अंधार थोडा झाल्यामुळे तसेच पाऊस खूप चालू असल्यामुळे व पाण्याचा प्रवाह वेगाने वाहत असल्यामुळे शोधकार्य करता आले नाही। उद्या पाटबंधारे विभागाच्या मार्फतीने पाण्याचा प्रवाह थांबवून व आपत्ती व्यवस्थापन पर्यटन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने शोधकार्य आपण करणार आहोत। बुडालेल्या इस्मांची नावे अभिजित वर्पे व पंकज पाळंदे, राहणार कणोली, तालुका संगमनेर असे असल्याचे समजले आहे। त्यामध्ये 4 पर्यटक होते, त्यापैकी 2 जण बुडाले असून 2 जण सुरक्षित आहेत आणि सुरक्षित असलेल्या पर्यटकांनी सर्व माहिती सविस्तर दिली आहे, त्यावरून शोधकार्य करीत आहोत। एसनाने मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले।